गुरुपौर्णिमा म्हणून सांगणारी आमगेले गुरु गुरु जावन आशिल्ले शिला व्यास रघुपती व्यासदेवाले तांगेले आविर्भाव दिवस म्हणून सांगताची तश निमित्त तांनी शिला व्यासदेवा तांनी तुमकां ಗೊತ್ತಸ ಪೂರ ವೇದ ಪೂರ ಪುರಾಣ तांनी ಪೂರ ಬರೆಯಲ निमित्त तांकां सनातन धर्माचे मूल गुरु म्हणून सांगताची तशी गौडीय संप्रदायांतू प्रस्तुत आध्यात्मिक गुरु जावन आसाची कृष्ण आमकां परम गुरु जावन आसा कृष्ण ब्रह्म नारद व्यासदेव दाखून आयिल्ले संदेश आमगेल गुरु तांगेल शिष्यांक दिताची त्यांची गुरु परंपरा दाखून चलचे म्हणून सांगताची तशें जावन आजी फर्स्ट जावन कितन सांगू येता आसाची आमगेले विजया माताची हानी गुरुअष्टकम सांगता आसाची संसार धाव नललीड लोक म्हणून सांगून ते संस्कृतांतू बरयलेलें आसा विश्वनाथ ठाकूर चक्रवर्तांनी बरयलेलें आसा. हरे कृष्ण माताजी तुमकां स्वागत आसा आणि स्टार्ट करूयेत. हरे कृष्ण ट्रान्सलेशन सांगून स्टार्ट करा माताजी. हरे कृष्ण सकळांके दंडवत प्रणाम. गुरु अष्टकम आज अर्थ सांगू प्रयत्न करता. गुरुचरणारविंदाक साष्टांग दंडवत. ह्या लोकाचे संसार म्हणजे दावानल अग्नी केदन शांत जगता. हा गुरुले चरणारविंदाचे आश्रय मिळल तेदना कल्याण प्राप्त जगता. महाप्रभुले कीर्तन नृत्य गीत आमगेल मनाक रंजन करता. देहा भितरी कंपनाचे तरंग येऊन रोमांचन जगता. गुरुचरण सेवा निमित्त आमगेल तन म्हणचे मंदिर मार्जन जगता. गुरुमुखांतर मिळाले भगवंताले चतुर्विध प्रसाद हरिभक्त संघांतू भारी स्वाद असता. तसल गुरुले सदा भजन कोरनो चरणारविंदाक वंदन करूया. राधिका माधवले अपार माधुर्य लीला गुण रूप नामाचे प्रतीक्षण गान करूया. भगवंताले प्रसादू विनः दुसरे गती आमकना. त्रिकाल ध्यान करचे भाग्य गुरु दिता. तसल गुरुले श्री चरणारविंदाक वंदन करता. ह्या अष्टकम ब्रह्म मुहूर्तरे पठण केल्यारी आमका वृंदावन नाथू म्हळ्यारी श्री कृष्णाले सेवे लभ्य जगता. विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हांनी रचन केलेले स्तवामृत लहरी दुखून कळले संस्कृत भाषेत असूचे अष्टकम सांगू प्रयत्न करता. संसार दावा नललीढलोका त्राणाया कारुण्य घन घनत्वं. संसार दावा नललीढलोका त्राणाया कारुण्य घन घनत्वं. प्राप्तस्य कल्याण गुणार्णवस्य वंदे गुरु श्री चरणारविंदम. महाप्रभो कीर्तन नृत्य गीता वादित्रमाद्यान् मनसोरसेना रोमांचकंपा श्रुतरंग भाजो वंदे गुरु श्री चरणारविंदम. श्री विग्रहार धन नित्यानाना शृंगार तन्मंदिर मार्जनादो युक्तस्य भक्तांच नियुञ्जतोऽपि वंदे गुरु श्री चरणारविंदम. चतुर्विध श्री भगवत प्रसादम स्वादन तृप्तान् हरिभक्त संघां कृत्वैव तृप्तिं भजता सदैव
वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् श्रीराधिका माधवयोरपारा माधुर्यलीला गुणरूपनाम्ना प्रतीक्षण स्वादनलोलुपस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् निकुञ्जयोनो रतिकेलिसीतै यायालिभिर्युतिरपेक्षणीया तत्रातिदाक्षात् अतिवल्लभस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् साक्षाद्धरित्वेन समस्तशास्त्रै उक्तस्तथा भाव्यत एव सद्भि किन्तु प्रभोर्या प्रिय एव तस्य वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् यस्य प्रसादात् भगवत्प्रसादो यस्य प्रसादात् न गति कुतोऽपि ध्यायंस्तव तस्य यशस्त्रीसन्ध्यां वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् वन्दे गुरो श्री चरणारविन्दम् श्रीमद्गुरोरष्टकमेतदुच्चैर् ब्रह्ममुहूर्ते पठति प्रयत्नात् यस्तेन वृन्दावननाथ साक्षात् सेवैव लभ्य जनसोऽन्त एव हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी अवकाशाक मस्त मस्त धन्यवाद हरी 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 बोल माताजी मस्त काढल्यानंतर तुम्ही जॉईन जेवचे तुमगे मधुर आवाज ऐकून अशी मस्त दिवस जलवरी जाता हरे कृष्णा माताजी अशी येऊन तुम्ही साव देव कामना मागून घेता हरे कृष्णा मस्त मस्त धन्यवाद माताजी भारी लाईक हरे चला कृष्ण हरे कृष्णा आमगेले गौडीय संप्रदाय अंतू गुरुपौर्णिमे मनाडी आमगेले गुरुंगेले जन्मदिवसू गुरुपौर्णिमा सेलिब्रेट करताची आमका कृष्णाल कृप जाय म्हणून जाल्यारी आम्ही गुरुंगेले आमगेल गुरुंगेले पाद चरण गट्टी दोरका त्यांनी सांगिलवरीची आम्ही फॉलो केल्यारी इझिली कृष्णाले चरणारविंद पावच्या जाता त्यांनी आमक घेऊन वताची म्हणून सांगून ऐकलेलं असावं तशी जावन आम्ही आमगेल जीवनांतू एक गुरुक आम्ही सिलेक्ट करका तशी आमगेल नशीब की आमका इतले चंद एक इस्कॉन तांगेले एक संप्रदाय असता आशिल्ले एक आमका मेळ्ळेलस तुम्ही पुरा पळयलेलस इस्कॉन अंतू गुरुवर्य त्यांनी पुरा जन एकल्या पशी एकल्या तांका देवाल प्रीती कशी करचे आमगेल शिष्यांक कशी तांणी भक्ती मार्ग वच्चे कशी तांक वरयेत त्यांनी अनुनित्य नित्यची रात्री दिवस त्यांनी करता आसाची आम्ही तांगेले सेव करया म्हणून सांगताची मुखार सुनवच्या नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची स्मिता नाईक माताजी आणि श्रीकृष्ण चैतन्य प्रभू दया करी मोरे म्हणून सांगता आसाची हे नरोत्तम दास ठाकूर त्यांनी बरयलेलं रस बेंगाली रस हरे कृष्ण माताजी तुमका हरे स्वागत कृष्ण अस
स्वागत ಮಾತಾಜಿ ಹರೇ ಧನ್ಯವಾದ. ಕೃಷ್ಣ. आजी नरोत्तम दासन बरयलेले हे कीर्तन त्यांनी चैतन्य महाप्रभूला चरण कमलाक हे अर्पण करतसर प्रार्थना तांगेली त्यांनी बरयलेलं आसा. हे मनच्या प्रयत्न करता आणि हे हाजी भावार्थ ह्या पदाचे श्रील प्रभुपादान बरयला. तांगेल हे पदाचे भावार्थ श्रील प्रभुपादान त्यांनी बरोवन हे केला ते हांव सांगचे प्रयत्न करता. कसं म्हणता समळारी श्रील प्रभुपादांतो या भावार्थांतो ह्यांगेले पदाचे भावार्थांतो की चैतन्य महाप्रभू हे तिन्ही लोकांतो मस्त दयाळू जावन आसा म्हणून हे नरोत्तम दास आणि हांनी गोस्वामी षड गोस्वामी म्हणता पण त्यांनी सांगता असत की तुम चैतन्य महाप्रभू अवतार म्हळ्यारी मस्त दयाळू त्यांनी जना किती मस्त त्यांनी ह्या दयाळू जावन असत म्हणून सांगता ती म्हणून ते षड गोस्वामी कशी त्यांनी सांगता असं म्हळ्यारी त्यांनी प्रयागा गेले तेन्ना षड गोस्वामी त्यांनी हांका चैतन्य महाप्रभूक भेट जाता ती त्यांना ते भेट दिले तेन्ना त्यांनी तांकां सांगता ती चैतन्य महाप्रभूक की तुम्ही कितले उदार मनात जावन असत कितले दयाळू जावन असत कसले म्हळ्यारी कृष्णानं अवतार घेऊन येईल तेन्ना तांणी भगवद्गीतांतू एक अशी कंडिशन घाला कसं म्हळ्यारी तुम्ही शरणागत जाल्यारी हांव तुमकां वैकुंठ धामा व्हरता. पण हांगा चैतन्य महाप्रभू अवतार घेऊन येईल तेन्ना कृष्णानं तेन्ना तो कसं सांगता प्रत्येक गांवा वचून त्यांनी महामंत्र कीर्तन करता वचून जनाक त्यांनी कोरका त्यांनी उद्धार जावका त्यांनी देवाला येवका म्हणून सांगून त्यांनी मस्त प्रयत्न केला चैतन्य महाप्रभू अवतारांत म्हणून दोघही नरोत्तम दास आणि षड गोस्वामी दोघही त्यांनी प्रार्थना करत असती की तू कितलं दयाळू जावन आसा म्हणून सांगता असती म्हणून हांग सांगला. आणि हे पदाचे फर्स्ट श्लोकाचे अर्थ कसन म्हळ्यारी नरोत्तम दासो कसन सांगतरस म्हळ्यारी दय कोरनो मिगेल वैरवे कृपा करी म्हणून चैतन्य महाप्रभूक सांगतस कसं मी हे कलियुगांतो मस्त पतीत जावन अशील जनांक तू पळयला. चैतन्य महाप्रभूक सांगतस तू हंग पळयला पतीत जावन अशील मस्त जनाक तू पळयला म्हणून तू मस्त दयाळू जावन आस तर हांवें तांतो मस्त पतीत जावन आसा म्हणून नरोत्तम दास सांगतस हांवें तांतुलोची हांवें मस्त पतीत जावन आसा म्हाकाय उद्धार करतो म्हणून सांगून हे 1 आणि 2 श्लोकांतो मागीर ते स्टांजांतो ह्याचो अर्थ अशें आसा. मागीर थर्ड स्टँडांत कसं म्हणटस म्हळ्यारी नरोत्तम दास सांगता नित्यानंद प्रभूकय प्रार्थना करता तो कसं म्हणता की नित्यानंद प्रभू केन्नाय तो दिव्यानंदांत असता आणि संतुष्ट जावन असता केन्नाय तुका पळयल्यार त्या निमित्त ताजे खातीर तू मिगेल वैरी एका कृपा दृश्टी घाली आणि म्हाकाय तितलेच दिव्यानंदांत तशी करी कसं म्हण हांव केन्नाय दुःखांत असता तर म्हाकाय तुगेला म्हणके संतोष अश तशी तुगेली एक दृष्टी घाली म्हणून नित्यानंद प्रभूकय प्रार्थना करता. मागीर अनेक 4th स्टँडांत कसं म्हणता नरोत्तम दासो अद्वैत प्रभू तांकाय प्रार्थना करता कसले प्रार्थना करता की आणि तांगेल अद्वैत प्रभू बायलें नाव सीता असता म्हणून त्यांनी अद्वैत प्रभूक सीतापती म्हणून सांगलेलं आसा हे श्लोक आणतो स्टँड आणतो तेन्ना कसं म्हणतस म्हळ्यारी अद्वैत प्रभूक की हे अद्वैत प्रभू आणि सीतापती तू म्हाका तुगेले कृप जावका म्हाका कसले म्हळ्यारी तुमी दयाळू जावन आसा कसले तू हांगेले कोण मिगेल वैरवे दया करी कसले म्हळ्यारी हे अद्वैत प्रभूले प्रार्थने निमित्तची चैतन्य महाप्रभू हे भुईंचो आयिल्ले कसले ते अद्वैत प्रभून मस्त जनाक हे दुःखार अशी पळयला आणि कसं केन्ना पळयलें तांणी इंद्रिय तृप्ती कितें अशें त्या जनान पुरा ते पळोवन तांकां दुःख जाता आशिल्लें की हांनी केन्ना हांकां कळटलें की हातूंतल्यान कशी भायर येवची म्हणून आणि मिगेले जायना म्हणून त्यांनी कसं करतात त्यांनी चैतन्य महाप्रभूक प्रार्थना करतात की तू यो आणि तू हांकां पुरा उद्धार करी म्हणून ताजे निमित्त चैतन्य महाप्रभू हांकां आमगेले भौतिक जगतांत येता म्हणून नरोत्तम दास अद्वैत प्रभूकय प्रार्थना करता की म्हाकाय तू उद्धार करी म्हणून सांगून मागीर नेक्स्ट हांतू 5 स्टँडांतू कसं म्हणटस म्हळ्यारी नरोत्तम दास हे गोस्वामीकय प्रार्थना करतात त्यांनी कसले म्हळ्यार गोस्वामी हांनी गोस्वामी नाव कसं म्हळ्यारी श्री रूप गोस्वामी श्री सनातन गोस्वामी श्री भट्ट रघुनाथ गोस्वामी
गोस्वामी, श्री गोपाल भट्ट गोस्वामी, श्री जीव गोस्वामी आणि श्री रघुनाथ दास गोस्वामी हांकाय त्यांनी प्रार्थना करतात. कसले म्हळ्यार हांनी डायरेक्ट तांगेले उपदेश घेतला. कोणाले? चैतन्य महाप्रभूले डायरेक्ट उपदेश घेतला. म्हणून तांकां दिसता की हांगेली म्हाका कृप जावका म्हणून गोस्वामीके त्यांनी प्रार्थना करतात. मागीर संचय शांतो म्हळ्यार नरोत्तम दास श्रीनिवासाचार्याक प्रार्थना करतसी. श्रीनिवास आचार्य हांगेले गुरु जावन असतात. तांगेले शिष्य जावन असतात. कोण? नरोत्तम दास. आणि तांगेले आप्त सखा जावन असत. कोण म्हळ्यार रघुनाथ आप्त सखा रामचंद्र चक्रवर्ती म्हणून त्यांनी आप्त सखा जावन असत. हांगा कसले त्यांनी गुरु कणी आप्त सखा हे करता. आप्त सखा तो मस्त भक्ती अंतू मस्त तो ह्या तल्लीन जावन असता. तशी भक्त संघ असका म्हणून ह्या श्लोक करताना सांगचे प्रार्थना करचे म्हळ्यार गुरुले कृपा आणि अनुग्रह ह्या दोन्ही असका आणि ताचे वट्टो आमगे वट्टो भक्ता संगय जावका. तेन्ना मात्र आमी हे कृष्ण प्रज्ञेन तशेंच साध्य आसा आणि आमी देवाला वच्चाक देव मेळच्याक साध्य आसा म्हणून ह्या प्रार्थनेन सांगता आसा. ह्या प्रार्थना हांव मनशाक प्रयत्न करता. हांव थोडे चड वेळ घेतले तितके क्षम कराती. हरे कृष्ण. हे कीर्तन आता हांव सांगता आसा. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. तुमा बिना के दयालु जगत संसारे. तुमा बिना के दयालु जगत संसारे. पतित पावन हेतु तव अवतार. पतित पावन हेतु तव अवतार. मोसम पतित प्रभु न पायदे आर. मोसम पतित प्रभु न पायदे आर. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. आहा प्रभु नित्यानंद प्रेमानंद सुखी. आहा प्रभु नित्यानंद प्रेमानंद सुखी. कृपावलोकन करो आम्ही बरो दुखे. कृपावलोकन करो आम्ही बरो दुखे. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. दया करो सीतापति अद्वैत गोसाई. दया करो सीतापति अद्वैत गोसाई. तव कृपा बलि पाय चैतन्य निताई. तव कृपा बलि पाय चैतन्य निताई. हा श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. आह स्वरूप सनातन रूप रघुनाथ. आह प्रभु आह स्वरूप सनातन रूप रघुनाथ. भट्ट जोग श्री जीव हा प्रभु लोकनाथ. भट्ट जोग श्री जीव हा प्रभु लोकनाथ. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास. दया करो श्री आचार्य प्रभु श्रीनिवास. रामचंद्र संग मागे नरोत्तम दास. रामचंद्र संग मागे नरोत्तम दास. श्री कृष्ण चैतन्य प्रभु दया करो मोरे. तुम बिना के दयालु जगत संसारे. तुम बिना के दयालु जगत संसारे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम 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 हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे. हरे राम
राम राम हरे हरे कृष्ण माताजी ಧನ್ಯವಾದ हरे कृष्ण हरी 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 बोल माताजी. ट्रान्सलेशन अंत भारी चंद जावनो आमक मन आवत तशी तुम्ही सांगलं. ऍक्च्युली ट्रान्सलेशन कळल्यार मात्र आमका भजन सांगूक एक स्फूर्ती मेळता आणि त्या चंदाई विंगड म्हणे त्या भितर वताची कीर्तन सांगतात आम्ही ते भारी खुशीर सांगताची. तितले चंद कोण तुम्ही सांगितलंस मस्त मस्त धन्यवाद माताजी. आम्ही हरे पोरा कृष्ण पतीत जाऊन असायची तर मी त्यांनी नरोत्तम दास ठाकूर त्यांनी सांगेल वरीची आम्ही एकची चैतन्य महाप्रभुलेची पाय धरका इत्याक म्हण म्हळ्यार त्यांनी आमकां इतले सुलभ जावन देवाल बच्चाक कसा कोरका जप कराची म्हण म्हणताची नवय हरिनाम संकीर्तनाची एक ध्येयस का म्हण सांगून तशी एक कशी म्हळ्यार वैष्णव सेवा आणि नामसंकीर्तन केल्यार मात्र ते दोन केले म्हणून जाल्यार आम्ही देवाले चरणाक वच्चे गॅरंटी म्हूण सांगून चैतन्य महाप्रभू सांगताचे म्हूण सांगून एक वर्ड अशी तुम्ही भारी चंद कोण सांगितलंस मस्त मस्त धन्यवाद माताजी अशी मुखार सुन येऊन आमकां देवाला सेव करका म्हूण हांव मागून घेता. हरे कृष्ण. आणि गौडीय परंपरा ब्रह्म मध्व गौडीय परंपरा आणि मध्वाचार्य तांगेले उडपा मठाचे परंपरा एक जावन आसले हे हांव वाजिता आसतना म्हाका कळलेलंस आणि मस्त क्लासान हांव आयकलेलंस चैतन्य महाप्रभूले संकीर्तन मुवमेंट आणि तांगेले तत्व आणि आमगेले मध्वाचार्य मठाचे म्हळ्यार आम्ही पूर मध्व गौडीय आम्ही काशी मठात जावं आम्ही GSV तांगेली पुरा मध्वाचार्याले तत्व आम्ही फॉलो करचे तशीची चैतन्य महाप्रभू तांगेल बरेनाची सेम जावन आस म्हूण सांगून हांव वाजिलेलंस तशी जावन आम्ही आता हेजिटेशन करता म्हूण ना चैतन्य महाप्रभू तत्व विंगड मध्वाचार्य तत्व विंगड म्हणून ना ते कृष्णाल दकुनू आमकां मेळ्ळेलंस म्हळ्यार चैतन्य महाप्रभू तांगेले गुरू जावन आशिल्ले ईश्वरपुरी आणि तांगेले गुरू आनी गुरू जावन आशिल्ले माधवपुरी त्यांनी वरना मध्व संप्रदायाक सेरवलेले तशी जावन आम्ही गौडीय संप्रदाय मध्व परंपरेचे आधार अस म्हूण सांगून आस आणि तांगेल एक तत्व म्हळ्यार जीवात्मा भगवंतले नित्य सेवक म्हूण सांगून ते एक तांगेले दोग जाणाले आमगेले एक तत्व जावन आस म्हूण सांगून सांगता इश्ट पावता. हरे कृष्णा. मुखार सुनोच्या नेक्स्ट कीर्तन घेऊन येता आसाची हरग्रेस अनुत्तमा माताजी गुरुदेव कृपा बिंदू दिया हे असं शरणागती दखून. हरे कृष्णा माताजी तुमका हरे स्वागत कृष्ण. अस. हरे हरे कृष्णा. कृष्ण माताजी. स्वागत अस माताजी. हरे कृष्णा. स्टार्ट करूयात माताजी. गुरुदेव मुगेला आध्यात्मिक गुरुदेव तुगेले ही सेवक हे एक बिंदू करून दियाची हा बेग तणापशी तो गुस्ताना रस हा आणि मक्का तुमगेल तशी तुमगेल म्हणके दाव तशी अनुग्रह करा आणि मक्का तुमगेल म्हणके आशे आकांक्षे नाशी दाव तशी आणि शक्ती सहने बल सकळ तुमगेल म्हणके दाव तशी सहाय्य दियाचे. दोन्ही श्लोकांत हांव तुमका चांग करून अर्थ करून घेवच्याक सकळ गौरव अर्पण करता. मागेर पवित्र नाम भारी कुशेर जप करचे निमित्त मिगेल सकळ पाप धुवन वता. आणि तिन्ही श्लोकाक ओ मिगेल ओ प्रभू ओ आणि गुरुदेव दुर्बल बुद्धी नातील मक्का तुगेल करुणेक्यात नाम मेळका मक्का तुमगेल वट्टू आशाक अवकाश करून दियाची. चारही श्लोकांतू तुम्ही मक्का परीश केलेरी मिगेल लागीत कंचे चांगून दिसाना गुरुदेव हे तुम्ही करून दिनदल्लेरी हा रोडचे मातगती तुम्ही मिगेल जीव वर्ण घेवच्याक साध्य ना गुरुदेव. गुरुदेव कृपा बिंदू दिया करोई दासे तणपे का तेरा
गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे तड़पे का अतिहीना सकल सहन बल दिया करो निज मन स्पृहाहीना सकल सहन बल दिया करो निज मन स्पृहाहीना गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे तड़पे का अतिहीना सकले सम्मान करिते सकती देनाथ जात जात सकले सम्मान करिते सकती देनाथ जात जात तब तो गाइब हरिनाम सुखे अभरा देहा बेहत तबे तो गाइब हरिनाम सुखे अपराधे बेहत गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे तड़पे का अतिहीना गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे तक तड़पे का हतीना कबे नो कृपाल बीजान कृतार्थ होई बेनात कबे नो कृपाल बीजान कृतार्थ होई बेनाथ शक्ती बुद्धिहीन अमियती दीन कर मोरे आत्मसात शक्ती बुद्धिहीन अमियती दीन कर मोरे आत्मसात गुरुदेव तृण कृपा बिंदु दिया करोई दासे तड़पे का हतीना गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे तड़पे का हतीना जगत विचारे किछु नाई पाई तुम्हारा करुण सार जगत विचारे किछु नाई पाई तुम्हारा करुण सार करुणा ना होइले कांडिया कांडिया प्राणी नर की बोहार करुणा ना होइले कांडिया कांडिया प्राणी नर की बोहारा गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे गणपे का अतिहीना सकल सहन बल दिया करो निज मने स्पृहाहीना सकल सहन बल दिया करो निज मने स्पृहाहीना गुरुदेव कृपा बिंदु दिया करोई दासे गणपे का अतिहीना हरे कृष्णा मी अर्थ सांगेल आमची काही चूक असल्यावर क्षमता का माताजी अर्थ सांगेल अंत हरे कृष्ण माताजी ना माताजी राय झाला भावपूर्ण जेवण आशिल्ले आणि ट्रान्सलेशन वरे ना भारी छंद आशिल माताजी भारी छंद कोण सांगितलंच तुम्ही मस्त मस्त धन्यवाद माताजी काही चुकी जायनी हरे कृष्णा भारी छंद कोण सांगितलंस भावपूर्ण जेवण आशिल माताजी मस्त मस्त धन्यवाद अशी मुखार सून तुम्ही येऊन सेव देव का म्हणून हांव मागून घेता माका राजेश्वरी राव माताजी नावा कशी दिले राजेश्वरी राव वै माताजी वै त्यांनी तुमका भेटायला माताजी हरे कृष्णा तशीची आजी सनातन गोस्वामी ತಂಗೆಯವರನ್ನ ಡಿಸಪಿಯರೆನ್ಸ್ ಡೇ जावन आसा त्यांनी हे पुण्य दिवस आजी पुन्नवनव आजी चातुर्मासाचे व्रत स्टार्ट करचे दिवस के हे चातुर्मासा दिवसांतू म्हळ्यार आम्ही आता जप करता आसताची
ಕೆಲವು ಜನ 16 राउंड करताची, ಕೆಲವು जन 16 राउंडापशी उणी करताची. कसं आम्ही नॉर्मली करता की ताज्यापशी चड करपाक तशी ते केल्ली म्हणून जाल्यार आमगेले गुरूक देवाक तांकां भारी खुश जातके. चातुर्मास म्हळ्यार आमी चार म्हयनो आमी आमगेले आध्यात्मिक बल वर्धिसूच्या खातीर आशिल्लो लायक चातुर्मास मास जावन आसा. हे 4 महिने तो आमी कसं जाल्यारीची देवालेची सेवा करची, देवालेक आमी एक ओत घेवपाक. हांव खंयचीय जावं एकाची भगवद्गीता हांव डेली वाचिता ना हांव भागवतम डेली वाचिता. 4 महिने भितर हांव करचे ट्राय करता. तसं पुरा आमी एक ओत घेतल्यार भारी चांग म्हूण सांगून सांगताची. तशीची मुखार सुनवच्या. नेक्स्ट दिव्या प्रभू माताची भजन घेऊन येता आसाची. श्री गुरु चरण पद्म ते भजन आसा. नरोत्तम दास ठाकूर त्यांनी बरयलेलं आसा. हरे कृष्ण. ताचे ट्रान्सलेशन हांव सांगूक प्रयत्न करता. हरे कृष्ण. आमगेले आध्यात्मिक गुरूंगेले पादकमल मात्र आमकां आमी शुद्ध भक्ती सेवा मेळचे जाता. तांगेल पादकमल धरल्यार मात्र आमकां शुद्ध भक्ती करूक जाता म्हूण सांगून सांगताची. तांणी सांगता की हांव तांगेले पादकमलाक भक्ती नमस्कार करता. तांगेल अनुग्रहांत एकलो भौतिक दुःख सागर दाटूच्याक तांगेल अनुग्रह आसल्यार मात्र आमगेले हे भौतिक सागर दांटून आमी कृष्णाक मेळचे जाता. तांणी आमकां घेवन वताचे गुरू. तसं एक गुरुले आशीर्वाद म्हाका जावका म्हूण सांगून नरोत्तम दास ठाकूर तांणी फर्स्ट स्ट्रांजा सांगता आसाची. तशीची सेकंड स्ट्रांजा अशें सांगले की मिगेल एक आश की तांगेले कमला फुल्लाचे थोंडा दाखून येवचे. उत्तर मिगेले प्रज्ञे शुद्ध जाता म्हूण सांगताची. तांणी गुरून कसं वाक्य सांगला की आमकां इन्स्ट्रक्शन दिला की आमी तें करचेच आमगेले मेन ध्येय जावन आसका म्हूण सांगून सांगताची. गुरू मिगेल अंधकार भरलेले दोळे सोडून मिगेल हृदयांत अलौकिक ज्ञान भरतलो म्हूण सांगून ते तांगेले अज्ञान नाश करता म्हूण सांगून सांगताची. आमगेल आध्यात्मिक गुरू करुणासागर जावन आसा आनी मित्र भक्तांगेले प्रभू आनी गुरू. ओ गुरू मिगेल वैरी करुणे दाखोवन तुमगेल पादाचे आश्रय दियाची म्हूण मागताची. गुरू साधू आनी शास्त्राचे उत्तर मिगेल हृदयांत एकाग्र करून दवरताची. हांव निरंतर शुद्ध प्रीतीचे सागरांत बुड्डून आसता. कृष्णावैरी प्रीती भक्ती नाशी कर्मी आनी ज्ञानी हांव बिनी जावन आसा म्हणून नरोत्तम दास तांणी सांगताची. हरे कृष्ण माताजी. तुम्ही स्टार्ट हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वागत. हरे कृष्ण. श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्मा. श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्मा. बंदो मोई सावधान माते. श्री गुरु चरण पद्म केवल भक्ति सद्मा. बंदो मोई सावधान माते. जहर प्रसादे भाई ये भव तोरिया जाय. जहर प्रसादे भाई ये भव तोरिया जाय. कृष्ण प्राप्ति हो जा
होय ते कृष्ण प्राप्ती होय जहा होय ते गुरुमुख पद्म वाक्य चित ते कोरियो ऐक्या गुरुमुख पद्म वाक्य चित ते कोरियो ऐक्या आरना कोरी हो मने आशा आरना कोरी हो मने आशा श्री गुरु चरणी रती ऐसे उत्तमा गती श्री गुरु चरणी रती ऐसे उत्तमा गती जे प्रसादे पुरे सर्व आशा जे प्रसादे पुरे सर्व आशा चखुदान दिलो जे जन्मे जन्मे प्रभु से दिव्य ज्ञान हृदय प्रकाशितो दिव्य ज्ञान हृदय प्रकाशितो चखुदान दिलो जय जन्मे जन्मे प्रभु से दिव्य ज्ञान हृदय प्रकाशितो प्रेम भक्ति जहाँ होते अविद्या विनाश जाते वेदे घाय जागर चरितो प्रेम भक्त जहाँ होते अविद्या विनाश जाते वेदे घाय जागर चरितो श्री गुरु करुणा सिंधु अदम जनर बंधु लोकनाथ लोकेर जीवाना श्री गुरु करुणा सिंधु अदम जनर बंधु लोकनाथ लोकेर जीवाना आहा प्रभु करो दया देहो मोरे पद छाया एबे जास भूषुक त्रिभुवना आहा प्रभु करो दया देहो मोरे पद छाया एबे जास भूषुक त्रिभुवना एबे जास भूषुक त्रिभुवना प्रभुपाद पतित पावन गुरुदेव लोयलो शरण प्रभुपाद पतित पावन गुरुदेव लोयलो शरण जय जय प्रभुपाद प्रभुपाद जय जय प्रभुपाद प्रभुपाद जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव गुरुदेव जय जय प्रभुपाद जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद जय प्रभुपाद जय जय गुरुदेव गुरुदेव जय जय गुरुदेव गुरुदेव निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण माताजी दंडवत प्रणाम माताजी आणि राजेश्वरी माताजी बी दंडवत प्रणाम त्यांनी माका पेटयली हे आज लिरिक्स आणि ट्यून थँक्यू माताजी हरे कृष्णा माताजी भारी छंद कोण संगीलस तुम्ही भजन ना हरे कृष्णा हे मस्त धन्यवाद माताजी शॉर्ट हे पिरियड अवकाश दिलेले मस्त मस्त धन्यवाद माताजी हरे कृष्ण शॉर्ट पिरियड असल्यावर ते भजन शिकवून सांगता पडत्या भारी खुश जावचे हरे कृष्णा
हरे कृष्ण माता. मुखार सून येऊन साव देव कामणा मागून घेत माताजी. हरे कृष्ण. ओके माता. हरे कृष्ण. नेक्स्ट हे 4 महिन्यांत आम्ही ಕೆಲವು फूड रिस्ट्रिक्ट करपाक ते कसले म्हळ्यार श्रावण ಅಂತೂ फर्स्ट महिन आसता श्रावण ಅಂತೂ आम्ही लीफ वर्जन करपाक म्हळ्यार पल्लो पल्लच म्हळ्यार पत्रड खावचाना पत्रडे पन्नाच कसले खावचाना मागीर पालकाचे मेंते सोप्पू तसल पुरो आम्ही ते वर्जन करता म्हणून सांगपाची तशीच दोन्हीचे महिने आशिल्ले भाद्रपदांतू दही वर्जन करपाक ते दही घेवच्या नाक दही खावच्या नाक तशी चिन्नीच महिनो आश्विजांतू दूध आणि तांत दुधा दाखवून जेवचे तसले स्वीट्स पनीर तसल पुरा आम्ही खावच्या ना म्हणून सांगून आसा तशी 4 महिनो कार्तिक तेदना आम्ही उर्द दाळी घालले तसल खंयचे फूड घेवचे ना म्हणून सांगून रिस्ट्रिक्शन आसा ते केल्ले म्हणून जाल्यार आमगेल देहाक फुडें जनांनी आनी आमगेल शास्त्र पुरा कशें म्हळ्यार आमगेल देहाक कस कसल खंयच टायमाक कस जाय पळय ते फूड दखून ते शास्त्रांत सांगून आशिल्ले आनी आमगेल मनगड तशीच ते कोरून मुखार सून आयिल्ली आसाची तशीच आमी त्यांची वाटेन वचा म्हणून सांगून मागताची हांव मुखार सून वचा. नेक्स्ट कीर्तन सांगू येता आसाची शिल्पा हेगडे माताजी हांणी गुरुदेव कृपा बरो कृपा करी म्हणून सांगून भक्तिविनोद टागोर तांणी बरयलेले शरणागती दखून सांगता आसाची. हरे कृष्ण माताजी. तुमचं हरे स्वागत. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे दंडवत. कृष्ण. धन्यवाद माताजी. दंडवत पुन्हा. आजर तो सांगच्या प्रयत्न करता अंत सुरेश स्टॅन्झा अंतस कवी भक्ती श्रीला भक्ती विनोद ठाकूर सांगताची करुणामय जावन आसाची गुरुदेवान तांकां गौड देशाच्या गोद्रुमे गांवांत राबच्याक अवकाश करून दिला आणि ह्या वृंदावनांत परमात्माले पवित्र नामाचे हरिनाम संकीर्तन करूक आदेश केला म्हणून दोन्ही स्टॅन्झा सांगताशी त्यांनी दिलेला आदेश पूर्ण करूक म्हणून मन असता जलरी तांगेल मन केदनाय शांत आणि एकाग्र जावन आसना त्यांनी दिलेला आदेश पूर्ण करूक आध्यात्मिक तांकेक मनांतू तांगेल्या दास जावन आशिल्ले निमित्त तांके करू जायना म्हणलेक आसता तशीची कष्ट नष्ट सहन कोरणे हरी चरणांतू सेव करूक साधी जातलवे म्हणलेक मन आहेत तांकां तशीची तिन्ही स्टॅन्झा सांगताची ह्या भौतिक प्रपंचांतू बाल्य आणि यौवनांतू आसून दुरभ्यासांतू पोणू पाप कृत्या निमित्त प्रभुल सेवक या देहाक तोंदर दितस म्हणून तिळसिताची तशी कडे चारी स्टांजा सांगताची प्रभुल सेव करूक मन असलारी तांकां आता प्राय जाला आणि प्रायरी 5 नमुनेचे व्याधी पीडित जावन आसाची जलरी तांणी तीव्र दुःखान तुगेल पादाक शरण आयलेची म्हणून सांगता आसाची पदे पदे सांगता आसाची. गुरुदेव बोडो कृपा कोरी गोडवन माझे गोद्रुमे देयाचो स्थान गुरुदेव बोडो कृपा कोरी गोडवन माझे गोद्रुमे देयाचो स्थान आज्ञा दिला मोरे ये ब्रज बोशी हरि नाम कोरो गान गुरुदेव बोडो कृपा कोरी गोडवन माझे गोद्रुमे देयाचो स्थान किंतु कबे प्रभु योग्यता अर्पिबे ई दासी रे दया करी किंतु कबे प्रभु
योग्यतार्पिबे इ दासी रे दया करी चित्त स्थिर हबे सकल सोहिबो एकांते भजिबो हरी गुरुदेव मोड कृपा कोरी गोडवना माझे गोद्रुमे दियाचो स्थान शैशव यौवने जड सुख संगे अभ्यास हलो मंद निज कर्म दोषे इ देहो होलो भजनीर प्रतिबंध निज कर्म दोषे इ देहो होलो भजनेर प्रतिबंध गुरुदेव मोड कृपा कोरी गोडवन माझे गोद्रुमी दियाचो स्थान वर्धक्य एकोणी पंचरोग हाते किमोने बोजी बोलो वार्धक्य एकोणे पंचरोग हाते किमोने बोजी बोलो कांडिया कांडिया तोमारा शरण बोडियाचे सुईवल गुरुदेव बोड कृपा कोरी गोडवन माझे गोद्रुमी दियाचो स्थान गुरुदेव कृपा कोरी कृपा गुरुदेव बुडो कृपा कोरी गोडवन माझे गोदुमे दियाचो स्थान गोद्रुमी दियाचो स्थान जय जय श्रील प्रभुपाद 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 जय श्रील प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल विघ्न विनाश लक्ष्मी नरसिंह भगवान की जय हरे कृष्णा माताजी दंडवत प्रणाम हरे कृष्णा माताजी हरी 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 बोल काल दिलल भजन माताजी का जला भारी छंद कोरनो संगीलस माताजी थँक्यू सो मच माताजी हरे कृष्णा अशीच मुखार सुनियवनो तत्तवळी आमक तुमगेले मुखाराविंद अंतो आमका भजन ऐकूत तसले भागी देव का माताजी हरे कृष्णा थँक्यू सो मच माताजी हरे कृष्णा आजी गुरुपौर्णिमाचे स्पेशल जावन सेशन केलेले लास्ट मोमेंटाक शॉर्ट पिरियडात मस्त माताजीन पुराजनान भारी चंद कोण सांगिल्लेस आणि मस्त जन येवन जॉईन केलेले